गुड आफ्टरनून मुलांनो. मराठीमध्ये शुभ दुपार म्हटली जाते, बरोबर ना? पुन्हा एकदा मी म्हणते शुभ दुपार मुलांनो. लक्षात येतं का तुमच्या? आताचा हा तास आपला दुपारनंतर पहिला तास मराठीचा आहे. मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. त्यापैकी पहिला एक प्रश्न विचारते. आज वार कोणता आहे? सांग बरं. सिद्धी, तन्वी बोलता येतं की नाही? बरोबर. एका शब्दात उत्तर नको आहे मला, पूर्ण वाक्यात उत्तर हवंय. सांग बरं स्वरूप. बरोबर. आज वार सोमवार आहे. पहा मुलांनो, आपण घरामध्ये आजी आजोबा किंवा आई काहीतरी सांगताना ऐकतो की आज सोमवार आहे. आज वार सोमवार आहे आणि सोमवार वार कोणाचा आहे? महादेवाचा वार आहे, बरोबर आहे ना? मंगळवार लक्ष्मीचा अंबाबाईचा वार आहे. बुधवार आपण विठ्ठलाचा वार म्हणतो. गुरुवार दत्ताचा किंवा बृहस्पतीचा वार म्हटलं जातो. शुक्रवार लक्ष्मीचा म्हटलं जातो. शनिवार मारुतीचा आणि रविवार आपलं ग्रामदैवत काय आहे? भैरीचा वार. आणि त्या वाराला आपण त्या देवाचं नामस्मरण करतो आणि काय करतो? देवाला नमस्कार करतो. त्याचप्रमाणे आपण शाळेत जातो, पण शाळेत गेल्यानंतर सुद्धा दर वाराला काय केलं जातं? नवनवीन विषय शिकवले जातात. आज सोमवारी सगळे विषय हिंदी, इंग्रजी, मराठी, चित्रकला हे जरी शिकवलं तर आज शिकवलेलंच उद्या शिकवतील असं नाहीये. वेगळं काहीतरी शिकवलं जातं आणि हे शिकवत असताना विविध उपक्रम सुद्धा तुमच्याकडून काय करून घेतले जातात? करून घेतले जातात. प्रत्येक वारी वेगवेगळे उपक्रम करून घेतात. उपक्रम म्हणजे काय? ऍक्टिव्हिटी. पहा मुलांना, या कोरोनाच्या कालावधीमध्ये तुम्हाला काय सांगितलं होतं? पहिल्यांदा बागकाम करा. दुसऱ्यांदा गो कोरोना गो ही चित्र काढून, पोस्टर काढून तुम्ही काय करा? व्हॉट्सअपद्वारे तुमच्या चित्रकलेच्या शिक्षकांना किंवा तुमच्या क्लास टीचरना पाठवा. आणि त्यानंतर गेल्या आठवड्यातच तुम्हाला दिलं होतं भेंडीपासून विविध प्रकारची रांगोळी तयार करा. हा किती सुंदर रांगोळ्या तुम्ही तयार केल्या आहेत ना? कोणी गणपती केले, कोणी फ्लावर पॉट केलेला आहे, कोणी हत्ती तयार केलेला आहे, कोणी घर तयार केले, कोणी केक तयार केलेला आहे. आम्ही सगळं पाहिलंय किती सुंदर सुंदर उपक्रम तुम्ही तयार करता. हेच उपक्रम तुम्ही काय करता? दररोज वेगवेगळ्या प्रकारे शाळेमध्ये तयार करत असता, बरोबर आहे ना? आणि मग तो एकच वार नसतो, तर प्रत्येक वाराला वेगवेगळं काहीतरी शिकवलं जातं. आणि त्याप्रमाणे आपल्याला एक पाठ आहे. कोणता पाठ आहे? तर वारांची गाणी. आता वार म्हणजे काय? लक्षात येतं का? वार म्हणजे दिवस. मग सांगा बरं, आठवड्यात किती वार येतात? किती वार येतात? बरोबर. पहा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. पण लक्षात येतं का? पहा मुलांनो, तुम्ही सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार शाळेमध्ये असता. रविवारी कुठे असता? घरी. बरोबर. घरामध्ये तुम्ही त्या दिवशी विविध गोष्टी करता, विविध खेळ खेळता, आजी आजोबा गाणी गोष्टी सांगतात ना? आणि मग तुम्ही ते काय करता? लक्षात ठेवता. आणि लक्षात ठेवल्यानंतर त्याचा उपयोग कुठे आणि कसा करता ते तुम्हाला आपल्याला वारांची गाणी या काय करायचे? पाठामध्ये पाहायचं आहे. पण त्यापूर्वी मला तुम्हाला तुम्हाला विविध वार आवडतात आणि वाराप्रमाणे सुद्धा आपण पाहतो की वाराप्रमाणे या ठिकाणी बाजार सुद्धा भरतो. आपला बाजार रविवारी भरतो. गेल्या वर्षी तुम्ही पाहिले ना? महागावचा बाजार कधी भरतो, कोणत्या वारी भरतो, किंवा खडगावचा बाजार, उत्तूरचा बाजार, तुम्हाला ते गाण्यातून शिकवले ना, बरोबर आहे ना? त्याच प्रकारे या ठिकाणी मला या वारांच्या बाबतीमध्ये एक छोटंसं गाणं तुम्हाला काय करायचंय? सांगावायचं आहे. मग आपण काय करायचंय? आपण सोमवारपासून शनिवारपर्यंत शाळेमध्ये गेल्यानंतर कोणकोणते विविध उपक्रम ही चिमुकले मुले शिकतात ती चित्रातून आपल्याला स्पष्ट केलेली आहे. आणि ते आज आपण काय करणार आहे? वारांची गाणी या पाठातून पाहणार.
पण पहिल्यांदा पहा, मी छोटंसं गाणं तुम्हाला सांगते, आठवतं का? पहा, एक नाही, दोन नाही, बेरीज वजाबाकी नाही, तीन नाही, चार नाही, भूमितीची सजा नाही, दिवस उद्याचा सवडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. पाहिजे रविवार सांगितला. दुसऱ्या कडव्यामध्ये काय सांगितलं? सोमवार असतो गणिताचा तास, गणिताच्या तासाला मी नापास. का बरं? तुम्ही जर आवडीने गणित शिकला तर तुम्हाला काय होतं? गणित आवडतं, तुम्ही नापास होणार नाही. पण मुलगा आनंदाने काय सांगतो? पहा, सोमवारचा असतो गणिताचा तास, गणिताच्या तासाला मी नापास, गणित विषय माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. पहिला आपण पाहिला रविवार, दुसरा आला रविवार, सोमवार. तिसऱ्या कडव्यात काय सांगितलंय? पहा, अर्थात कठीण तो मंगळवार, डोक्यावर असतो भूगोलाचा भार, अर्थात कठीण तो मंगळवार, डोक्यावर असतो भूगोलाचा भार, भूगोल विषय माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. पहा मुलांनी यात काय सांगितलंय? मंगळवार भूगोलाचा तास असतो आणि तो माझ्या नावडीचा. का बरं? तर भूगोलाचा भार. भूगोल म्हणजे आपल्या सभोवतालच्या परिसराचा आपल्याला अभ्यास करायचा असतो. त्यामध्ये कीटक येतात, वनस्पती येतात, पक्षी येतात, प्राणी येतात, सगळ्यांचा अभ्यास करावा लागतो आणि ते लक्षात ठेवावं लागतं. प्रत्येकाचं वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे मला भूगोलाचा भार वाटतो आणि तोही नाही आवडत. आणि रविवार तेवढा आवडतो. का बरं? मला खेळायला, बागडायला मिळतं, गप्पा गोष्टी करायला मिळतात. बरोबर आहे ना? पुढचा पहा, घेऊन तो पान तलवारी, इतिहास येतो बुधवारी, घेऊन तो पान तलवारी, इतिहास येतो बुधवारी, इतिहास माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. पहा मुलांनो, इथं बुधवारी सुद्धा इतिहास हा विषय घेऊन येतात. म्हणजे प्रत्येक वारी, सोमवारी विषय वेगळा, मंगळवारी विषय वेगळा, बुधवारी विषय वेगळा. पण त्या दिवशी सुद्धा फक्त एवढंच नाहीये, तर तुम्हाला वेगवेगळ्या विषयाचे शिक्षक वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान देतात. मग चित्रकलेचं चित्र कशी काढायची दिली जातात, खेळायचं तासाला खेळायला जातात. त्याचबरोबर या ठिकाणी श्लोकाचा तास असतो, श्लोक शिकता तुम्ही. बरोबर ना? आणि ते आवडीने शिकता. का बरं? एकच विषय सारखा शिकवला जात नाही. विविध विषय तुम्हाला दिवसभरात शिकवले जातात. पण विविध जरी विषय शिकवले तरी आठवड्याला दर वाराला वेगळं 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 शिकवलं जातं, नवीन नवीन शिकवलं जातं आणि नवीन नवीन ज्ञान तुम्ही आत्मसात करता. आणि आजच्या काळाची गरज आहे की नवीन मूल्य आणि नवीन ज्ञान आपण काय घेतलं म्हणजे घेतलं पाहिजे. आणि तुम्ही विविध उपक्रमातून घेता. आपल्या शाळेमध्ये विविध स्पर्धा घेतल्यात, माहिती आहे ना तुम्हाला बाळांनो? मग तुम्ही क्ले आर्ट घेता, त्याचबरोबर भाषण स्पर्धामध्ये भाग घेता, चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं? विविध उपक्रम केले. त्याचबरोबर पाठाखाली तुम्हाला उपक्रम दिले जातात. काय केलं तर घराचं चित्र काढायला किंवा पुठ्ठ्यापासून एक घर तयार करा आणि तुम्ही ते आणा. पहा, त्याचबरोबर फुलाचं चित्र काढा, ती रंगवा. तुमच्या पाठाखाली कशाचं चित्र असतं? उंदराचं चित्र असतं, कोल्ह्याचं चित्र असतं, बदकाचं चित्र असतं. तुम्ही काढता ना आणि रंगवता. त्यामध्ये तुम्हाला खूप गंमत वाटते, मजा वाटते आणि तुम्ही मजेने शिकता. आणि शिकणे हे काय आहे? खरं ज्ञान घेणे आहे. कारण कला आत्मसात झाल्या पाहिजेत. मग कला फक्त चित्रकला नाहीये, तर गणित ही सोडवणे ही एक कलाच आहे, भाषेचा अभ्यास करणे ही एक कलाच आहे, त्याचबरोबर मातकाम करणे ही एक कलाच आहे. इतिहास तुम्ही आवडीचं नाही म्हणता, पण इतिहास काय करतो? गोष्टी शिकवतो. आपल्याला कसं जगायचं शिकवतो. पाठीच्या काळात ज्या सगळ्या घडलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टीमुळे आपण काय करतो? या ठिकाणी नवीन नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. जे चुकलेलं आहे ते चूक करत नाही आणि नवीन नवीन आपण करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच या ठिकाणी या तुमच्या
पुस्तकामध्ये इयत्ता 3च्या पुस्तकामध्ये आपल्याला एक पाठ दिलेला आहे, वारांची गाणी. पहा मुलांनो, हे वारांची गाणी या पुस्तकामध्ये काय केलेलं आहे, काय सांगितलेलं आहे, तर चिमुकली मुले, म्हणजे तुम्ही 3रीची मुले म्हणजे चिमुकलीच मुले आहात. आणि ही चिमुकली मुले दर वाराला काय करतात, त्यांना काय शिकवलं जातं, बरोबर आहे ना. फक्त शिकवलं जात नाही तर त्यांच्याकडून कृती देखील करून घेतली जाते, त्यांना निरीक्षण करण्याची क्षमता देखील सांगितली जाते, ती क्षमता वाढवली सुद्धा जाते, कारण यातूनच एक चांगला विद्यार्थी घडतो. लक्षात येतं का बाळांनो. आणि म्हणूनच शिक्षक लोक काय करत असतात, विविध गोष्टी त्यांना शिकवत असतात, स्वतःही कृती करतात, मुलांनाही कृती करायला सांगतात. उदाहरणार्थ गाणं जरी म्हटलं, कविता जरी शिकवली तर काय करतात, साधीने गाणं म्हणून घेतलं जातं. कसं, अभिनय करून चेहऱ्यावरती हावभाव येतात, हातांची हालचाल, पायांची हालचाल, मग तुम्हाला आवडतं ना. तशाच प्रकारे या वारांच्या गाणीमध्ये दर वाराला आपण काय शिकतो, काय करतो, ही मुले काय काय करतात, हे काय केलेलं आहे या पाठामध्ये सांगितलेलं आहे. मी तुम्हाला ज्यांच्याकडे पुस्तक आहे ते पटकन काय करायचे, उघडायचे आहे. पहा का बरं, तर काही विद्यार्थी नवीन असतात, त्यांच्याकडे काय नसतात, पुस्तकं नसतात, आणि त्यामुळे ते गीत सुद्धा त्यांच्याजवळ नसतं. आणि त्यामुळे मी आज तुम्हाला काय करणार आहे, या गाण्यातले काय करणार आहे, चित्र दाखवणार आहे. ती चित्र काही मुलांनी काय करायचे, काळजीपूर्वक पाहायचे आहे. लक्षात येतं का. पहा, आधी पहिल्यांदा शिकण्यापूर्वी आपल्याला चित्र पाहायचे. का किती चित्र आहे, 1 2 3 4 5 6 7 8 8 आहेत का 7 आहेत, पहा मुलांनो. पहा, हे पूर्ण एकच चित्र आहे, 8 नाही. 1 2 3 4 5 6 आणि 7. या चित्रामध्ये विविध गोष्टी दाखवलेल्या आहेत, आणि या विविध गोष्टींचं वर्णनच या कवितेमधून किंवा या पाठामधून केलेलं आहे. काय केलेलं आहे, वारांची गाणी या पाठामधून. तुम्ही त्याला कविता म्हणता तरी चालेल, कारण आपण त्याला चाल लावल्यानंतर कविता, त्यामधून माहिती आपल्याला दिलेली आहे. लक्षात येतं का बाळांनो. हा, आता आपण काय करणार आहोत, पहिला 2 चरणांचा अभ्यास करणार आहोत. पहिलं मी वाचते. पहा, गाणी गप्पा गोष्टींचा सोमवार माझ्या आवडीचा. आता मी सांगितलं वार, वार म्हणजे दिवस, वार म्हणजे दिवस. मग पहा बाळांनो, तुम्ही भूगोल शिकता, विज्ञान शिकता, त्यामध्ये दिवस, बरोबर आहे. मग दिवस किती तासांचा असतो माहिती आहे का तुम्हाला, माहिती आहे, बरोबर. दिवस 12 तासांचा आणि रात्र 12 तासांची, बरोबर आहे. पहा, म्हणजे पूर्ण दिवस हा किती तासाचा असतो, 24 तासाचा. 12 तासाचा दिवस आणि 12 तासाची रात्र, असं पूर्ण मिळून किती असतं, 24 तास असतात. लक्षात येतं का तुमच्या. आता इथंच पहा, दिवस आलेला आहे, विरुद्धार्थी दिवस. याला विरुद्धार्थी शब्द कोण सांगेल बरं, रात्र. शाबास, दिवसला विरुद्धार्थी शब्द रात्र. मग वचन बदला दिवस कोण सांगेल, 1 दिवस 10 दिवसच येते. 1 दिवस 10 दिवस, दिवसे दिवसाचं होत नाही. लक्षात येतं का बाळांनो. पहा, गाणी गप्पा गोष्टींचा सोमवार माझ्या आवडीचा. आता गाणी, गाणी म्हटल्यानंतर एकापेक्षा जास्त असतात, मग त्याला काय आहे, या ठिकाणी समान लिंग बदला, गाणी आणि गाणी. मग गाणी म्हणजे काय, गाणी, गाणी म्हणजे गीत, गाणी म्हणजे गीत. तुम्ही प्रार्थना म्हणता, हे सुद्धा गीतच आहे. भावगीत म्हणता, ते सुद्धा गीतच आहे, बरोबर आहे ना. गाणी म्हणता, वर्गामध्ये तुम्हाला अनेक कविता आहेत, त्या कविता सुद्धा तालासुरात म्हणता, त्या कवितेला गाणी देखील म्हणलं. तुमच्या पुस्तकात म्हणले ना, ऐकावं म्हणा, बरोबर आहे ना. मग सोमवार हा आवडीचा का आहे तुमचा, तर इथं सांगताना काय सांगितलंय बा, गाणी गप्पा गोष्टींचा सोमवार आमच्या आवडीचा. ती लहान मुलं काय म्हणतात, चिमुकली, तुम्हीच मुले आहात ती चिमुकली, म्हणजे 3रीची इयत्ता, छोटी छोटी झाड, तुम्ही मोठे नाहीये, म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, चिमुकली मुले. तुम्ही काय म्हणता, सोमवार आमच्या आवडीचा आहे. का बरं, कारण आदल्या दिवशी वार कुठला असतो, रविवार.
मग रविवारी तुम्ही लवकर उठत नाही, उशिरा उठता. उशिरा उठल्यानंतर सगळं काम आटपल्यानंतर तुम्हाला विविध गोष्टी करायला मिळतात. मित्रांबरोबर खेळायला जायला मिळतं, बाजारात आईबरोबर फिरायला जायला मिळतं. बरोबर आहे ना? तुम्ही थोडा वेळ टीव्ही पाहता, आजी गोष्टी सांगते, आजोबा छोटंसं गाणं सांगता, किंवा तुम्ही तुमच्या बागेमध्ये काय करता, आजी आजोबांसोबत थोडं थोडं कामही करता. बरोबर आहे ना? मग हे सगळं गप्पा गोष्टी तुम्ही मारले जातात, ते तुम्हाला कोणाला सांगायचं असतं? तुमच्या मित्रांना. आणि तुम्ही मग सोमवारी शाळेत आला की तुम्ही काय करता? गप्पा गोष्टी करता. म्हणजे तुम्ही जी सगळं गोष्टी केलेल्या आहेत रविवारी, त्या सगळ्या तुम्ही तुमच्या मित्रांना सांगता. आणि त्यामुळे तुम्हाला सोमवार हा आवडीचा वाटतो. मग सांगितलं ना मी, रविवार का आवडीचा वाटतो? गाण्यातून सांगितलं, 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही. रविवार तेवढा तुमचा आवडीचा वाटतो. कारण गणित विषय आहे तो. गणित विषय तुम्हाला आवडत नाहीये, पण गणित विषय शिकणं हे सुद्धा काय आपलं काम आहे. का बरं? गणितामुळं सगळं व्यवहार आपल्याला करायला आले पाहिजे. ते व्यवहार करता येतात, म्हणून गणित विषय नावडीचा म्हणायचा नाही, तो आवडता करायचा. त्याचा सराव केला की आपोआप आवडतो. जसे की तुम्हाला सोमवार का आवडतो? आदल्या दिवशी गप्पा गोष्टी केलेल्या गाणी तुम्ही काय करता? तुमच्या मित्रांना सांगता, म्हणून तुम्हाला सोमवार आवडतो. गाणी, गप्पा गोष्टींचा. गप्पा गप्पा म्हणजे काय सांगाल का तुम्ही? बोलणं. तुम्ही काय करता? बोलता. त्यामुळं या ठिकाणी काय होतं? जास्त तुम्हाला आवडतं. लक्षात घ्यायचंय का? पहा मुलांनो, गप्पा गोष्टींचा. गोष्टी तुम्ही विविध गोष्टी सांगता. मग आजोबांनी सांगितलेली गोष्ट सांगता, किंवा तुम्ही वाचलेली गोष्ट सांगता. बरोबर आहे ना? गोष्ट म्हणजे काय? गेल्या पाठामध्ये पाहिले आपण, सिंहाने बोलला. यामध्ये पुन्हा एकदा मी आठवण करून देते. गोष्ट म्हणजे कथा. गोष्ट म्हणजे कथा. तुम्ही त्याला कहाणी म्हणता. बरोबर आहे ना? गोष्ट म्हणजे कथा आणि कहाणी. पहा या ठिकाणी गाणी, गप्पा गोष्टींचा सोमवार आमच्या आवडीचा. पहिल्याच पाठामध्ये दिलेला आहे. गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. बरोबर आहे ना? तुमच्या चित्रामध्ये दाखवले पहा, सगळी मुलं बसलेली आहे आणि एक मुलगी काय करत आहे? तुमच्याशी गप्पा मारत आहे. म्हणजे गप्पा गोष्टी रविवारी काय झालं ते सगळं काय सांगत आहे, किंवा गाणं म्हणत आहे. आणि म्हणूनच तुम्हाला काय आवडतो? सोमवार खूप आवडतो. बरोबर आहे ना? मग कोण सांगेल? मग अशी सांगितलं, सोमवार कोणत्या देवाचा वार आहे? महादेवाचा. शाबास. सोमवार हा महादेवाचा आहे. तसं हा पहिला दिवस. बरोबर आहे ना? शाळेचा पहिला दिवस, रविवारच्या सुट्टीनंतर पहिला दिवस. आणि त्यामुळं गप्पा गोष्टी करायला आवडतात. कारण दिवस आपण काय केलेला असतो? गप्पा गोष्टीच घालवला असतो. आणि त्यामुळे सोमवार हा आपल्याला आवडीचा वाटतो. दुसरं पुढं, कृतीतून परिसर शिकण्याचा, मंगळवार असे निरीक्षणाचा. कृतीतून परिसर शिकण्याचा, मंगळवार असे निरीक्षणाचा. आता कृती म्हणजे काय? ऍक्शन. कृती म्हणजे ऍक्शन. तुम्ही ऍक्शन करता ना. परिसर म्हणजे काय? तुमच्या सभोवतालचा भाग. या परिसरामध्ये, तुमच्या शाळेच्या परिसरामध्ये काय असतात? झाडे आहे, झुडपे आहे, फुले आहे, इतर इमारती आहे. बरोबर आहे ना? त्याचबरोबर खेळण्याचं तुमचं मैदान आहे ना? त्याचबरोबर तुमची चित्रकला शिकवण्याची खोली ती सुद्धा आहे, रूम आहे ना ती सुद्धा, आणि गाणी घेण्याची सुद्धा आहे. तुम्ही व्यायाम घेता, तुमचे संजय सर योगा घेतात ना, तो योगा घेण्याचा या ठिकाणी हॉल, मोठी मोठी खोली ती देखील आहे. बरोबर आहे ना? आणि तिथून तुम्ही काय करता? वेगवेगळ्या गोष्टी शिकता. तशा प्रकारे कृतीतून परिसर शिकण्याचा. परिसर म्हणजे काय? परिसरात असलेल्या दगड, माती, पक्षी, प्राणी, झाडे, वेली, गवत यांचा अभ्यास करायचा असतो. शिकण्याचा म्हणजे काय? त्याचा अभ्यास. आणि तो कशात शिकतो? परिसर अभ्यास. तुम्हाला पुस्तक आहे ना? कुठलं पुस्तक आहे? विज्ञान पुस्तक आहे ना तुम्हाला? त्या विज्ञानामध्ये तुम्ही हे सगळं शिकता कृतीतून. मग तुमच्या टीचर काय करतात? झाड आणतात समोर, झाडामधलं पान कुठलं, फूल कुठलं, फळ कुठलं, मूळ कुठलं, हे तुम्हाला शिकवतात ना. हे कृतीतून शिकवतात. आणि हा शिकण्याचा दिवस कोणता आहे? मंगळवार. मंगळवार असे निरीक्षण. कारण परिसराचा महत्वाचा हेतूच आहे की निरीक्षणाशिवाय आपल्याला परिसर अभ्यास करता येत नाही. निरीक्षण म्हणजे काय? बारकाईने निरीक्षण करणे, पाहणे. काय पाहणे? पक्षी पाहणे, झाड पाहणे. मग झाडाच्या प्रत्येक अवयवाचं निरीक्षण करणे. मान आपण दाखवतो आपलं
शरीर दाखवतात टीचर तुम्हाला. शरीरामध्ये काय होतं, अवयव दाखवतात आणि अवयवाचं प्रत्येक अवयवाचं निरीक्षण करणं, त्याचे उपयोग समजून घेणं हे आपलं काय आहे, काम आहे. आणि म्हणून मंगळवार हा कशाचा असतो, निरीक्षणाचा. विविध गोष्टींचं निरीक्षण करता तुम्ही. तेवढंच नाहीये तर तुम्ही खेळायला गेल्यानंतर कोण मुलगा कसा खेळतो, कसा धावतो पाहता ना, किंवा परिपाठाला तुम्ही पाहता मंगळवारचं कोणाचा नंबर आहे, आज कोणत्या इयत्तेचा आहे, कोण मुलगा काय सांगतो, याचं सुद्धा तुम्ही बारकाईने निरीक्षण करता. आणि निरीक्षणाचा तो दिवस असल्यामुळं काय म्हणलेलं आहे, कृतीतून परिसर शिकण्याचा मंगळवार असे निरीक्षणाचा. आणि म्हणून निरीक्षण शक्ती वाढवण्यासाठीच आपल्याला मंगळवारी हा काय केलेला आहे, परिसर अभ्यास ठेवलेला आहे. फक्त परिसर अभ्यास नाही, इतरही तुम्ही अभ्यास करता, पण मंगळवारी तुम्हाला निरीक्षण करायला लावलं जातं. आणि निरीक्षणातून विज्ञान हा विषय तुम्ही चांगल्या प्रकारे शिकू शकता. तुमच्या परिसरातील जे सभोवतालच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करता येतो. आणि म्हणूनच तो दिवस कसला आहे, निरीक्षणाचा. परिसर, सभोवतालचा भाग, परिसर, सभोवतालचा भाग. पहा मुलांनो, सभोवतालचा भाग. आता इथं आलेले पहिल्या याच्यामध्ये आवड, नावड. जसं इथं आवडतो, नावडतो, आवड, नावड, त्याचबरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. काय दिलेलं आहे सांगा बरं, काय दिलेलं आहे, निरीक्षण. निरीक्षण म्हणजे बारकाईने पाहणे. कुठलीही गोष्ट शिकताना काळजीपूर्वक आपण शिकतो, बारकाईने पाहतो. एखादी वस्तू हरवली, तुम्ही कोपऱ्याला बारकाईने पाहता ना, तर ती वस्तू सापडते. त्यासाठी निरीक्षण क्षमता ही काय केली पाहिजे, आपल्याला वाढवली पाहिजे. आणि यासाठीच मंगळवारी हा पाठ म्हणजेच हा विषय कृतीतून शिकण्याचा आपल्याला घेतला जातो. आणि म्हणूनच आपण मंगळवारी अतिशय आवडीने काय शिकलं पाहिजे, परिसर हा विषय शिकला पाहिजे. इथून मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार कोणकोणते उपक्रम घेतले जातात, कोणकोणते विषय शिकवले जातात, तुम्ही कोणकोणते विषय शिकता, ते आवडीने शिकता तुम्ही, ते ऐकूया आपण पुढच्या तासाला पाहूया. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद. आणि त्यासाठी मी तुम्हाला एकच मिनिट देते की तुम्ही काय करायचं आहे, ते फळ्यावरचे शब्द दिलेले आहेत ते तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्यायचे. धन्यवाद.